गेले 2.5 वर्ष झोपले होते जंतराव, आणि म्हणून त्यांना म्हणा जरा मागे जाऊन बघा, इथे सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आणि तुम्ही तर महिलांच्या सुरक्षेसाठी असलेल्या निर्भयाच्या गाड्यासुद्धा सोडल्या नाही, त्याच्यामुळे या जंतरावांना बोलायचा काय अधिकार नाही. तो गजनी पिक्चर होता की नाही, तो झालाय मोठ्या ताईंना. विसरल्या 2.5 वर्षात काय काय झालं ते. 2.5 वर्षातला जर रेकॉर्ड काढला ना, ती हिंगणघाटची बिचारी आमची अख्खी जिवंत जाळली, लाज वाटली पाहिजे. लिहून दिलं होतं कलेक्टरने, ते अजून पूर्ण केलं नाही, ते आमचं सरकार करतं. त्या ठिकाणी सरकार करेल. गेले 2.5 वर्ष झोपले होते जंतराव, आणि म्हणून त्यांना म्हणा जरा मागे जाऊन बघा, इथे सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आणि तुम्ही तर महिलांच्या सुरक्षेसाठी असलेल्या निर्भयाच्या गाड्यासुद्धा सोडल्या नाही, त्याच्यामुळे या जंतरावांना बोलायचा काय अधिकार नाही. त्या निर्भयाच्या गाड्या होत्या त्यासुद्धा हे स्क्वॉडमध्ये घेऊन फिरलेत सगळेच जण, ते म्हणजे त्यांच्या पार्टीतली लोकं. आणि त्याच्यामुळे त्यांनी शहाणपणा शिकवू नये. आमचे गृहमंत्री जे आहेत ते अतिशय सक्षम आहेत, आणि तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितलं घटना होतात त्या घटनेंवरती तात्काळ कारवाई करत त्याचा कॉग्निझन्स घेत त्याच्यामध्ये उपाययोजना त्याच्यामध्ये कशा पद्धतीने जास्तीत जास्त आणि चांगली सुरक्षा देता येईल याच्यासाठी सरकार काम करते. तो गजनी पिक्चर होता की नाही, तो झालाय मोठ्या ताईंना. विसरल्या 2.5 वर्षात काय काय झालं ते. 2.5 वर्षातला जर रेकॉर्ड काढला ना, ती हिंगणघाटची बिचारी आमची अख्खी जिवंत जाळली, लाज वाटली पाहिजे. लिहून दिलं होतं कलेक्टरने, ते अजून पूर्ण केलं नाही, ते आमचं सरकार करते. अशा कित्येक घटना मला सांगता येतील. त्याच्यामुळे उगाच काहीतरी बोलायचं म्हणून टार्गेट करत त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था 2.5 वर्षात केलं काय तुम्ही? तुमच्या इथलं काय सांगायचं? आम्ही आमची तुमच्याबरोबर अशीही कुठे तुलना होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही जे बेस्ट काम आहे तेच आम्ही काम करणार आहोत, आणि बोलघेवडेपणा नाही, त्या कृतीतून दाखवून देऊ.